नमस्कार, पॅम्स रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला हॉटेलमध्ये जसं टोमॅटो सूप असतं त्या पद्धतीचंच टोमॅटो सूप, अगदी चांगल्या प्रतीचं, कुठलीही भेसळ न करता, घरच्या घरी कसं बनवायचं झटपट आणि केव्हाही करून बनवू शकतात ते दाखवणार आहे। कारण हॉटेलला गेलो की आपण स्टार्टरमध्ये काहीतरी घेत असतो, त्यामध्ये टोमॅटो सूप किंवा आणखी बरेचसे सूपचे प्रकार असतात, परंतु टोमॅटो सूपमध्ये हॉटेलला काहीतरी भेसळ असते त्याच्यामुळे त्याला थिकनेस पण आलेला असतो। पण आपण घरच्या घरीच चांगल्या प्रतीचं चांगल्या टोमॅटो वापरून अगदी कमी वेळामध्ये टोमॅटो सूप बनवायचं आहे। आणखीनही बऱ्याच प्रकारचे सूप आहेत, ते मी तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओत दाखवणार आहे। पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि इतरांनाही हा व्हिडिओ नक्की पाठवा, म्हणजे त्यांनाही त्याचा फायदा होईल। चला तर मग टोमॅटो सूप बनवण्यासाठी साहित्य बघूया। मी हे दोन जणांचे टोमॅटो सूप बनवण्यासाठी 4 ते 7 टोमॅटो घेतलेले, मोठे असले तर तुम्ही कमी घेऊ शकतात, तुम्हाला जास्त जणांसाठी बनवायचं असेल तर जास्त घ्यायचे। एक कांदा घेतला आहे, याचे आपण सोलून आपल्याला याचे 4 तुकडे करायचे आहेत, आणि एक मिरची घेतली तिचे 2 तुकडे केलेले आहेत। आपल्याला फक्त थोडासा तिखटपणा यायला पाहिजे, म्हणून लहान मुलांसाठी करायचं असलं तर तुम्ही मिरची नाही टाकली तरी काही हरकत नाही, तिला तुम्ही स्किप करू शकतात। त्यामध्ये तुम्ही लसूणच्या 2-3 पाकळ्या टाकायच्या, म्हणजे लहान मुलांसाठी ते खूप आवश्यक असतं। आजारी माणसासाठी करायचं असेल तर मिरची तुम्ही स्किप करू शकतात। आता हे सर्व कुकरला टोमॅटो स्वच्छ धुवून घ्यायचे, कांद्याच्या 4 फोडी करून घ्यायच्या सोलून, आणि मिरची 2 ते 3 ग्लास भरपूर पाणी टाकून कुकरला 2-3 शिट्ट्या टाकून लावून घ्यायचे आहे। मी ते लावून घेतलेलं आहे, तुम्हाला दाखवते मी कसं केलेलं आहे, हे पहा अशा पद्धतीमध्ये। आता यामधलं आपण झाल्यानंतर त्यातल्या फक्त ह्या मिरच्या ज्या आहेत त्या बाहेर काढायच्या आहेत। मिरची आपल्याला सूपमध्ये टाकायची नाही, आणि टोमॅटोचे अलगद ही सालं अगदी मऊ झालेली असतात, ही टोमॅटोची सालं काढून घ्यायची आहेत। आणि काढल्यानंतर हे पाणी फेकायचं नाही आहे, आपल्याला हे पाणी जसंच्या तसं ठेवायचं आहे। आणि आपल्याला एक सूपच्या गाळणीने हे सगळं पेस्ट आपल्याला बारीक एका भांड्यामध्ये करून पेस्ट काढून घ्यायचं आहे, आणि नंतर फोडणी कशी द्यायची पुढे दाखवते। कढई ठेवलेली आहे मी, कढईमध्ये आपल्याला मस्त साजूक तूप 1 चमचा मोठा चमचा भरून तूप टाकायचं आहे। कोणताही सूप तयार करताना तुपातच करते मी, कढी देखील तुपात करते, वरणाला फोडणी देखील तुपात देते, कारण हल्ली मुलं तूप खात नाही आणि तूप आपल्या शरीराला खूप आवश्यक असतं, म्हणून तुपामध्ये करायचे। तुपामुळे खूप चांगली टेस्ट येते त्याला। त्यानंतर थोडी काळे मिरे पावडर घेतली आहे आणि जिरे पावडर घेतली, जिरे पावडर जास्त घ्यायची, काळे मिरे पावडर थोडी कमी घ्यायची, त्यामुळे थोडंसं त्याला टेस्ट खूप चांगली येते। परंतु जास्त जर झाली तर ती जळजळ होते, म्हणून अगदी कमी टाकायची आहे। किंवा तुम्ही सूप बनवत असाल नेहमी तर जिरं आणि काळे मिरे पावडर सम प्रमाणात घेऊन त्याची पावडर करूनच ठेवायची आहे, म्हणजे ती तुम्हाला अशी वेगळीवेगळी करायची गरज पडत नाही। आता ही मी ह्यात टाकणार आहे काळे मिरे पावडर आणि जिरे पावडर। जेव्हा आपण सूप पितो त्यावेळेला जे काळे मिरे अगदी सुंदर असे लागतात, आणि हे जी पेस्ट करून घेतलेली आहे ती त्यात सोडलेली आहे। खूप जास्त काहीही मेहनत लागत नाही। साखर घेतली आहे थोडासा गोडपणा येण्यासाठी, चवीपुरता मीठ, आणि अगदी किंचित कोथिंबीर घेतलेली आहे, अगदी किंचित टाकायची आहे आपल्याला फक्त, त्यामध्ये आपल्याला सुंदर दिसण्यासाठी। आणि आपल्याला हे 1-2 ते 3 मिनटं छान खळखळ उकळी येऊ द्यायची, खळखळ उकळी आली की आपलं सूप तयार आहे। पाहू शकता तुम्ही मस्त अशी उकळी आलेली आहे, छान असं बाउल घेतलेलं आहे मी, आणि त्यामध्ये आपल्याला सूप आता हे काढायचं आहे, गरम गरम मस्त आपण प्यायचं आहे। जो कोणी जर तुम्ही वेट लॉस करत असाल तर रात्रीच्या वेळेला तुम्ही सूप पीत असाल तर त्यासाठी खूप सुंदर अशी आणि झटपट अशी रेसिपी आहे, तर ती तुम्ही करू शकतात। पहा सुंदर असं टोमॅटो सूप तयार आहे। हेच आपण हॉटेलला गेलो तर याचे खूप चांगले चार्जेस आपल्याला द्यावे लागतात, घरच्या घरी तुम्ही टमाटे खूप जास्त महाग नसतात, तुम्ही टोमॅटोचं सूप मस्त असं करू शकतात घरच्या घरी हॉटेल स्टाईल टोमॅटो सूप। माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि टोमॅटो सूप नक्की करून बघा, आणि कमेंटमध्ये नक्की कळवा सूप कसं झालं ते। पुन्हा भेटूया अशाच अंक्या नवीन रेसिपीमध्ये।